BMS फर्स्ट इयर खूप हार्ड आहे जर तुम्ही प्रॉपर वेने अभ्यास नाही केला तर. हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं ऍडमिशन BMS ला झालं. सो आता आपण फर्स्ट इयरला गेलोय, तर आता पुढे काय, पुढे कसं असणार आपलं फर्स्ट इयर, सेकंड इयर, थर्ड इयर, आपले इंटरनल एक्झाम्स, युनिव्हर्सिटी एक्झाम्स हे कसे जाणार याविषयी आपण या व्हिडिओमध्ये स्टडी करणार आहोत. ओके, सो बघा, आता आपले जे BMS आहे तर ते टोटल किती महिन्याचं आहे? 18 मंथ्सचं वन प्रोफेशनल इयर हे BMSचं आहे. ओके, हे सर्वांना माहितच असेल. सो आता काय झालंय, मोस्ट ऑफ दी स्टुडंट आता गेले असतील कॉलेजमध्ये ऑब्विसली, तर त्याला सर्व ते नवीन वाटत असणार आहे, बरोबर ना? कारण बघा, आपण 11वी 12वी टोटल इंग्लिश मध्ये स्टडी केलेला असतो जो नीटचं प्रिपरेशनसाठी. पण जेव्हा आपण BMS मध्ये येतो तेव्हा अचानकच आपल्याला मराठी दिसते. ओके, सो मराठीमध्ये सर्वच विषय असतात ऑलमोस्ट, फक्त जे मॉडर्न पार्ट आहे ते इंग्लिश मध्ये असेल. सो तुम्हाला खूप भीती वाटली असेल किंवा कन्फ्युजन झालं असेल की मराठी का किंवा हिंदी मध्ये असेल, तर ते कसं आपण स्टडी करणार आणि ते आपल्याला समजेल की नाही BMS. सर्वांना BMS फर्स्ट इयर मध्ये गेल्यावर पूर्ण जग हे वेगळं वाटतं, कारण त्याच्यामधले सगळेच मोस्ट ऑफ दी कंटेंट जे असतात ते आपल्याला फेमिलियर नसतात. आपण 11th-12th ला एक मॉडर्न सायन्स शिकलेलो असतो, पण आपल्याला BMS मध्ये एन्शियंट सायन्स शिकायचं असतं. सो दॅट्स वाय आपल्याला BMS फर्स्ट इयर हे फार आपल्याला हार्ड जातं, कारण त्याच्यामध्ये संस्कृत देखील विषय असतो, तो देखील आपण कधी शिकलेला नाही. सो त्याच्यासाठी आपण काय करू शकतो की हे जे सब्जेक्ट्स आहे, मी तुम्हाला हे पूर्ण याचे डिटेल्स देणार आहे आणि माझे जे लेक्चर्स आहे हे मी तुमच्यासाठी एक प्रिसाइज म्हणजे तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये माझे लेक्चर सिरीज स्टार्ट करणार आहे. ओके, सो सर्वात पहिले आपण बघूया की सब्जेक्ट्स काय आहेत आपले आणि त्याचे पेपर्स किती असतात युनिव्हर्सिटी एक्झामला. सो बघा, सर्वात आधी संहिता अध्ययन हा सब्जेक्ट आहे, सर्वांना माहित असेल. सो बघा, त्याचा पेपर एकच असतो युनिव्हर्सिटीमध्ये, फक्त एकच संहिता अध्ययनचा पेपर असतो आणि तो असतो टोटल 100 मार्क्सचा. ओके, जे थेरी पेपर असतात ते 100 मार्क्सचेच असतात. ओके, एक पेपर 100 मार्क्सचा. ओके, बघा, त्याच्यानंतर रचनाशैली मध्ये 2 पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2. ओके, सो याचा देखील सिलेबस हा डिवायडेड आहे. जी ब्ल्यू प्रिंट आहे आपल्याला NCISM कडून आलेली, त्याच्यामध्ये पेपर 1 चा कंटेंट आणि पेपर 2 चा कंटेंट हे आपल्याला दिलं आहे त्याच्यामध्ये. ओके, त्यानंतर आहे बघा क्रियाशारी, याचे सुद्धा 2 पेपर, पेपर 1 पेपर 2. पदार्थ विज्ञानचे सुद्धा पेपर 1 पेपर 2, संस्कृतचे सुद्धा पेपर 1 पेपर 2. असे टोटल आपल्याला 9 पेपर BMS फर्स्ट इयरच्या युनिव्हर्सिटीला असणार आहेत. ओके, पण आता इथे काय की 100 मार्क्सचा एक पेपर आहे. ओके, सो म्हणजे आपल्याला तिथे जो थेरी पेपर असतो त्याच्यामध्ये आपलं जे कंटेंट असतं ते आपल्याला खूप जास्त लिहावं लागतं. ओके, आणि बरेचसे विद्यार्थी काय होतात, आता त्याच्या आधी आपले कॉलेजमध्ये इंटरनल एक्झाम्स असतात. ओके, टर्म टेस्ट असतात, फर्स्ट टर्म आणि सेकंड टर्म. ओके, पिरियडिक असेसमेंट असतात. ओके, PM म्हणू शकतो आपण त्याला. तर हे जे टेस्ट असतात याच्यामध्ये स्टार्टिंगला मोस्ट ऑफ द स्टुडंट हे फेल होतात. म्हणजे फेल म्हणजे कसं की त्यांना, कारण आपण एका वेगळ्या जगात आलोय असंच म्हणूया आपण, आणि ते आपल्याला आत्मसात करायला, ते आपल्याला समजून घ्यायला खूप टाइम लागतो. जसं माझ्यासोबतही झालं होतं. मी फर्स्ट इयरला गेले, सर्व नवीन, मराठी शिकायचंय, हे मला थोडं हार्ड वाटत होतं कारण मी इंग्लिशमध्येच जास्त फ्रिक्वेंट झाले होते. ओके, 12th पर्यंत. पण जेव्हा BMS मध्ये आले तेव्हा मराठी अचानक, सो मला वाटलं की मला मराठीत काहीच येणार नाही. सो तिथे मी फर्स्ट घाबरून गेले होते. पण जसं जसं टीचर शिकवत होते तसं तसं ते मराठीत त्याला ट्रान्सफॉर्म करण्यात आलं होतं. पण त्याच्यानंतर बारी आली एक्झामची. फर्स्ट टर्म एक्झाम ती माझी खूप खराब गेलेली आहे, कारण मला थेरी पेपर लिहायचा एक्सपिरियन्सच नाही. आपण नीटमध्ये सर्व MCQ चॉईस बेस्ड क्वेश्चन सॉल्व्ह केले आहेत, थेरी पेपर आपण सॉल्व्हच नाही केले. सो ते देखील मला खूप कठीण गेला फर्स्ट टर्म, आणि त्याच्यामध्ये सुद्धा मला खूप कमी मार्क्स आले. सो मोस्ट ऑफ द स्टुडंटचा हाच एक इश्यू असतो की आपल्याला खूप अडॉप्ट करायला BMS खूप हार्ड जातो. ओके, आपल्याला समजत नाही नोट्स कशा काढाव्या, कोणत्या बुक्स म्हणून काढाव्या, काय असावं त्याचं कंटेंट, काय लिहायचं पेपरमध्ये. सो त्याच्यासाठीच मी तुमच्यासाठी लेक्चर सिरीज स्टार्ट केली आहे. आपले डेली 3 ते 4 लेक्चर हे माझ्या चॅनलवर येऊन जाणार आहेत. ओके,
तर बघा, आणि ते मराठी लँग्वेज मध्ये असणार आहे. ओके, मराठी लँग्वेज मध्ये असतील आणि त्याचे सबटायटल्स जर कोणाला इंग्लिश मध्ये समजत असेल किंवा हिंदीमध्ये, सबटायटल्स तुम्ही बघून घ्यायचे, हिंदी इंग्लिश दोन्ही लँग्वेज मध्ये भेटून जाईल. त्यानंतर सिरियली असणार आहे. ते कसं व्हिडिओ अपलोड असणार आहे, फर्स्ट टर्म पहिले, ओके, सर्व फर्स्ट टर्म कव्हर होईल, मग सेकंड टर्म आणि थर्ड टर्म. ओके, आणि माझे प्लेलिस्ट आहे, आधीचे सुद्धा माझे लेक्चर्स आहे, ते ऑलरेडी मी रेकॉर्ड करून टाकलेले आहे. सो तुम्ही ते सुद्धा बघू शकता. ओके, त्यानंतर ब्लू प्रिंट्स आपण सब्जेक्ट वाईज डिस्कस करूया. ओके, म्हणजे काय की कोणत्या टॉपिकला किती वेटेज आहे मार्क्सचं युनिव्हर्सिटी एक्झाम मध्ये, सो त्याच्या वाईज आपण स्टडी करणार आहोत. ओके, सो त्याने आपल्याला समजेल की थेरी मध्ये किती त्याला एक्सपांड करायचं आहे. ओके, सो हे आपलं BAMS चा हा रोड मॅप असणार आहे. ओके, प्रत्येक दिवशी 3 ते 4 लेक्चर हे डेली सब्जेक्टचे येऊन जातील. ओके, तुम्ही बघायचंय माझ्या चॅनलला. ओके, व्ह्यूज द्यायचे त्याला, आणि ज्यांना नोट्स सुद्धा पाहिजे, नोट्स माझे मराठी लँग्वेज मध्येच आहे. ओके, बऱ्याच जणांनी घेतले आहेत. सो बघा, नोट्स 1111 मध्ये आहे, आणि 4 विषयांची श्लोका नोटबुक सुद्धा आपली 99 मध्ये 4 श्लोका नोटबुक आहे. श्लोका नोटबुक सुद्धा आपल्याला वेगळ्या करायला सांगतात टीचर्स, कारण ते आपल्याला त्याचे 10 मार्क्सचे असतात श्लोका नोटबुकचे. ओके, समजले सर्वांना? आय होप तुम्हाला समजलं असेल. या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज द्या, लाईक करा. ओके, जितके जास्त लाईक तर मला समजेल की मग मी कशी सुरुवात करू आपल्या BAMS ची फर्स्ट इयरच्या कोर्स. ओके, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आणि डाऊट तुमचे कमेंट सेक्शन मध्ये विचारा. थँक्यू.